रेवती सुळे सारंग लखानीच्या विवाह सोहळ्याला मान्यवरांनी हजेरी लावली आहे. नातीच्या लग्नाला शरद पवार व्हील चेअरवरून पोहोचलेत. सुनेत्रा पवार, पार्थ पवार, जय पवार यांनी देखील हजेरी लावली. राजकीय, सामाजिक आणि विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी या विवाह सोहळ्याला उपस्थिती लावल्याचं पाहायला मिळालेलं आहे. अमिताभ बच्चन सहकुटुंब या विवाह सोहळ्याला उपस्थित राहिल्याची ही दृश्य आपण पाहतो. विविध क्षेत्रातले मान्यवर देखील या विवाह सोहळ्याला उपस्थित होते. व्हील चेअरवरून शरद पवारांनी विवाह सोहळ्याला उपस्थिती लावलेली आहे. पार्थ पवार, सुनेत्रा पवार यांनी देखील या विवाह सोहळ्याला उपस्थिती लावलेली आहे.